बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. बंड्या मांजरेकर मित्रमंडळ आयोजित बैलगाडा शर्यत शनिवारी 2 गटात होणार आहे. या स्पर्धेतील सहभागी बैलगाडी मालकांना बक्षिसे मिळवण्याची मोठी संधी आहे. या बक्षिसांचं कोण मानकरी ठरतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पाहूयात. या ठिकाणी उद्या बक्षीस वितरणासाठी आधी उद्घाटनासाठी मंत्री पालकमंत्री नितेजी राणे साहेब आहे. त्याच्यानंतर बक्षीस वितरणासाठी निलेजी राणे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आमदार. आणि या ठिकाणी बक्षिसे जी आहेत ती घाटी गटासाठी ओपनमध्ये प्रथम क्रमांकाला 35,000 आहे, दुसऱ्या क्रमांकाला 25,000, तिसऱ्या क्रमांकाला 20,000 आहे, चतुर्थ क्रमांकाला 17,000 आहे, पंचम क्रमांकाला 15, 6व्या क्रमांकाला 12 आहे, 7व्या क्रमांकाला 10,000 आहे, 8व्या क्रमांकाला 8,000, 9व्या क्रमांकाला 7,000, 5व्या क्रमांकाला 5,000 आहे. आणि त्याच्या पुढची जी सलग बक्षीस आहेत ती 2-2 हजाराने सगळी वाढलेली आहेत. 2-2 हजार 2-2 15पर्यंत केलेली आहेत. त्याच्यानंतर गावठी गटाला 5,000 पहिला आहे, 2 नंबरला 3,000 आहे, 3 नंबरला 2,000 आहे आणि उत्कृष्ट जाकी म्हणजे चालक त्याच्यासाठी 2,500 रुपये मानधन आहे. आणि उत्कृष्ट बैलजोडीसाठी एक 2,500 रुपयाचं हे आहे बक्षीस आहे. हे सगळं एक 20 बक्षिसांचं आहे. या ठिकाणी लॉटरीज आहे म्हणायची शेतकऱ्याला. जो या ठिकाणी चांगल्या मनाने आणि चांगल्या ह्याने खेळेल तोच या गुलाबासाठी पात्र होणार आहे. आणि सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की चांगल्या ईर्षेने, चांगल्या कुठचा वाईट हेतू न ठेवता या मैदानात उतरायचं आहे आणि या स्पर्धेची बक्षीस आहे ती पटकवायची आहेत.